शांतं शाश्वतमप्रमेयमनघं निर्वाणशान्तिप्रदं ब्रह्मा शम्भुफणीन्द्रसेव्यमनिशं वेदान्तवेद्यं विभुम् रामाख्यं जगदीश्वरं सुरगुरुं मायामनुष्यं हरिं वन्देऽहं करुणाकरं रघुवरं गोपालचूडामणिं वन्देऽहं करुणाकरं रघुवरं गोपालचूडामणिम् गोपालचूडामणिं भूमिरसिल सग्गरय्याप्ति सग्गरय्यांतुलि चूडामणि सर्वश्रेष्ठ जनतिले श्रीरामाक करुणाकर जनतिले श्रीरामाक आम पाय पडतामंत प्रार्थना श्रीरामाक गोपाल चूडामणि म्हणून विशेष पिची केला ताजोर्थ चक्रवर्ती मरा ഏറ്റവും बेस्ट रय्यम मरा ഏറ്റവും बेस्ट चूडामणि जांचले श्रीराम म्हळ्यार ताजे खल्ला आशिल्ल्याक नॅचरली कवर जाता ताजे खल्ला कोण आसता न्ही रायत जाल्यार ते खल्लाक मंत्री मार आसता न्ही मंत्री मार जाल्यार मागीर ताजे सब मंत्री मार आसता न्ही तेच्या मागीर खल्ला प्रज आसता न्ही ते राज्यानी गोपाल म्हणून सांगिल्लें लोकांचे सगळ्या कडेन आशिल्लें कवर जाता ताणें आनी तुसकोले एक कायदेच्यान क्लियर जाता आमकां श्रीराम आमकां सगळा आदर्शन जे आमचे बगेच्यान क्वॉलिफायड हाडूता म्हळ्यार कायद्यान कांय संशय ना म्हूण तुळशीदासा संशय ना आशिल्लो आमकां एकले संशय आसूं तसलो एक स्वभाव तो श्रीरामान आशिल्लो तसले जीवन रीत तो श्रीरामान आशिल्लें तसले जिवितांतले दर्शन तो श्रीरामान आशिल्लें तेणे पूण ഒരു वर्षे श्रीरामाक गोपाल चूडामणि म्हूण विशेष पिचोवन रब्बयता तुळशीदास ते वट्टे कायद्याक आमी सल्पेग आलोचिकल म्हणसल्यार श्रीराम रामायणय आमगे जिवितांत एक आदर्शन आमच्या कांय संशय काय ना श्री रामायण एक समेन सबस्टेंस कळ्ळें मुसलें एक समग्र ज्ञानांतलें विष्णू कळ्ळें मुसलें श्रीराम आनी रामायण तांतून नास्तिन उत्तरांगाय ना आमगे चोद्यम पालकोन सुकूर श्रीरामान ते सनेक चोद्यम जिवितांत आमच्यांनी श्रीरामान एक्शन इतलें आशिल्लें श्रीरामाला प्रवृत्ती ती आशिल्ली न्ही मुसले बग्गले चोद्यान गे मनायले मुसले ते वळे रामायणान तसले आमकां दिसूचे आन्सर कोणी काडले मुसले ताजे प्रत्याक हांव इतलें आशिल्लें म्हूण मनान आमच्या रामायणा म्हणटा इसी रेफर करचे बूक चुरुकम तिल नाम सांगुया ते निगून मात्र आमकां आशिल्ल्या धर्मग्रंथां सब ग्रंथांतून रामायण एक अनपॅरलल जाय रामायण एक अनपॅरलल त्या वट्या कारणान आमच्या पुरो कर्कट मासान रामायण पारायण काडचे बगेकच आमगे सन्यासी मारान एक 35 वर्ष मुहूर्तान तीर्मानशी केलें बाकी खंयचेय बूक काडाय तुमी धर्मग्रंथ काडाय धर्मग्रंथ सांगना पळय ब्रह्मसूत्र आसता उपनिषद आसता भगवद्गीता हे सगळें वाचून मनाक करचें बगे आसलें टायमय बुद्धी कांय जायते जाणांक कांय ना ഒരുപാട് वर्ष वाचल्यार मनान जें हांवें तांचो सांगीन काय रे जाल्यार आसतना आसतना रामायण कांय वाचलें मुसलें तेजे पेटर्न काय रे मनान जाता कन्फ्युशना कांय आवश्यक ना तांकां ते निघून 10 वर्षे आमगे सन्यासी महारानी 35 वर्ष मुहूर्तम सगळ्या कडेन रामायण वाचूं का कर्कट मासान प्रत्येक शिव वाचूं का म्हणून सांगलें
ते अनुसरीत आमगेल्या 35 वर्षांनी आमगे दबलां ती वाचताय घरघरा वाचताय ताजे फळ आमकां दिपवता ते मनान दवरलो एदीं काय गेले एक मास आमी वाचिल्लें रामायण हांगा मना केलें रामायण ताजें एक समरी जावन तुजे मुखार दवरचें बगै जेन्ना आग्रहीत आमगे धर्मग्रंथ हे इतिहास पुराणांचे इतिहास सांग म्हळ्यार सिंपल ते वच्या कारणान जर हे धर्मग्रंथ पेट्टन कोण काणाय धर्मग्रंथांतून आमी सांगिल्लें उपनिषद भगवत गीता ब्रह्मसूत्र आसता तांतूं सांगूचें च्या शॉर्ट जावं सांगता काय जीवित आदर्शम जीवित दर्शनम च्या शॉर्ट च्या चुरिकती सांगता तेच काय काण इतिहास पुराणांतूं च्या डिटेल जावं सांगता तें तर इतिहास तो बगल इतिहास काय ना डिटेल जावन सांगूचे म्हणल्यार एके वेळार कथ सांगतनी आसली कथ सांगतनी एके वेळार उपमाजान ती कोरून सांगतनी कथा तें इतिहास आसा ഒരുപാട് ഉദാഹരണം आसा आमकां संशय रे उदाहरण कांचयल्यार आमकां कळटा ही कथ आसा നടന്നല്ലോ സംഭവം काय आसूं आमच्या चॅन्स ना म्हण आमकां कळटा तेच भागवताच्या डिटेल जावन व्यास सांगता परीक्षिता शुकमुनी सांगता उतली कथ आमकां तुका सांगिल्ली ती सगळी कथ शेर जी आमकां म्हणना हेजी जेन्ना आबा कथ जी आमकां सांगिल्लें तुका कायदे मनाक वचचें बगी जेन्ना सांगिल्लें हे मना जालें मुसलें ती कथ हे चुची जाम जीर जाम केलें ना अशें कांय ना ഒരുപാട് कथ भागवतान तसले कथ रामायण म्हळ्यार संशय आमकां येतलो ते संशयाक कांय आवश्यक ना रामायण जाल्ले नंतर तें नारदान येवन वाल्मिकीक डायरेक्ट जावन सांगिल्लें वाल्मिकी तांतूं एक साक्षी तें वाल्मिकी तांतूं एक रोल आसा वाल्मिकीक म्हणून रामायण येता तेन्ना इतिहास धर्मग्रंथ आमगेले स्क्रिप्चर्स हेजे ते वचे कारणान रामायण आमगे जिवितान एक कितें म्हणटात ताका दीपस्तंभम सरी जीवन दीपस्तंभम जे काडयात आमकां आमी जाणसतना पोर्तुगीज वचचे पडचें ते वचचे पडटा सकाळ चौकुचे बगै जावन जाल्यार पांडे ते एट्रॅक्शन ते एका एट्रॅक्शन आसा पोर्तुगीज दीपस्तंभम म्हण लायट हावस म्हण आसा ते आमी चोवबेक पडचें सांजे जाल्यार हांगा लायट हावस थोडे करताय ते लोक आमकां वरी केल्यान दिपय नासलें तो फाल्यां कोण संशय आशिल्लो आमी निंगप पळय आशिल्लें आज्या अशें तें म्हूण तो सांगा पळय कप्पला लायट मारचे बगै जावन कप्पला लायट मारचे बगै कप्पला लायट मार केल्यान अशें तें म्हूण आमकां मना जालें ना कित्याक म्हळ्यार आमी राती विचार वचप ना मागीर तें आलोशीत करून कायदे मनाच्या म्हाका मनाच्या विचार आमी दीपस्तंभ म्हळ्यार कप्पला लायट मारचे बगै कप्पलान एक डायरेक्शन दिवचे बगै जालें ते कप्पला ते म्हळ्यार ते दीपस्तंभ ना आसले जाल्यार ते कप्पला ते लायट मेळना जाल्यार ते कप्पल फाल्यां पडून वरी केलो ते कोचीन पोर्टा इंचार्ज जाम ना ते निघून जाता हांगा मात न्ही सगळ्या कडेन लोकांक सगळ्या कडेन दीपस्तंभ बांदून कप्पला डायरेक्शन मार्ज आमच्या पण देखून कप्पला ते दिशा मार्ज आमच्या पण देखून एक सांगा लायट जोडोन दवर सांजे ते सांज सकाळ भितर जोडोन दवर ते 10-12 किलोमीटर दूर आशिल्लें कप्पल तांकां डायरेक्शन मेळटा ते डायरेक्शन म्हळ्यार ते करेक्ट चॅनलार येतले ते करेक्ट चॅनलार आयल्यार हांगा करेक्ट स्थळार आमकां नेमुसल्या कोचीन पोर्टाक तांचे कप्पल ना खंय पेलता वतली येता वतली आमगे जिवितांत तशी जास्त फाल्यां समुद्र जें आशिल्लें आमगे जिवितांत बरे भशेन फाल्यां पळोवन कितली कोर्क म्हूण आमकां दिसता कांय कळना जाल्यार फाल्यां पळोवन आमी सोदून भोंवतली इतली कोऱ्यात इतली कोऱ्यात म्हणून तबले आमी फाल्यां पळोवन सोदी जाय जाल्यार तेच्चे जें आशिल्लें कोणा लेगीत जाल्यार तेच्चे जें आशिल्लें स्थळार जाल्यार ഒരിക്കലും आम्ही लक्ष्यबोधनातील भोंवतली कप्पल लक्ष्यबोधनातील भोंवचें म्हणटा आमच्या आपण देखून बरे भशेन आमगे धर्मग्रंथांतूं असतान काय रे क्लियर जावन सांगिल्लें
जिविता लक्ष्यबोध इथे एका जीवन स्तंभम जसे दिसत लाईट हाऊस तरी चांगले धर्मग्रंथ यदि काय क्लिअर कोण सांगितलं धर्मग्रंथ एका जीविता लक्ष्य तिजाम काम ये त्या संगीने नु पलपूर्ण आलोची करबसिंद जीविता लक्ष्य अंक कळवय खाम का पिम का जेम का टाइम मिलकर समिति होगा ना अंजुच्या कोणी वस्तुने ಸ್ವಲ್ಪ ಆಲೋಚಿಸಿದರೆ ಪ್ರಿಲೆನ್ ಜಾತ ಅಮಿ ಉತಲೇ ಜೀವಿ ಜಲ್ಲಾರಿ ಸಮ್ಮರಿ ಜೀವಿತ ಲಕ್ಷ್ಯ ತಿಮ್ಮಳ ಸಮ್ಮರಿ ತಿಮ್ಮಳ ಸೆವೆನ್ ಆಪ್ಷನ್ ಬ್ಯಾಲೆನ್ಸ್ ಶೀಟ್ കൾ ಮುಸ್ಲಾರಿ 500 ഗ്രാം 250 ഗ്രാം ഓരോതോ ദിസ 365 ഇൻറ്റു ഏക 60 70 80 90 100 ഓരോ മൈദ ആളെ 25 ഗ്രാം പച്ചക്കറിയെ 100 ഗ്രാം തശിതാം ഗൻ ടോട്ടൽ ബാലൻസ് ഷീറ്റ് मैं दूर संपादित त्या बँकांगले सकाळी एफडी पासबुक रसीद जाओ मैं सकाळी टीव्ही शेअर मार्केट विचारतो खल्लावतो आमगे जीवित ते सगळं जानत नाही टाइम पण तरी काय काढू काढते बुकार होत आहे काढू काही समय ना भोरू काही समय ना जाय ना सगळं तयार कोण तयारी काढू जाय ना आज तसं एक परिस्थिती एक परिताप करण्या स्थिती आमगे जीवितम एक्सेप्शन कोण नाही तू पांडेराया मरा परिषदा सांगता तू दिली आम्ही त्यामुळे एक सांगितलं लेरया मरा आली परिषदा दिसतो नाही किती एक सांगता परिषदा सांगता किती एक सांगितले म्हणारी ये रायम मारी तू स्वभाव प्रतापशाली तू रायम मारी ते गेले कशी म्हणजे तुम्हाला आंदमचे बघे मारत ते सगळे येतं आम काय दिसत यांची काय मी करताय सकाळ सांज वळक्यान आमगे धाव डिक्लेअर आमकां दिसता इतकी सगळं मला मारीची गोष्टी बघे जामत जास्ती ती सांगा सांजे एक बॅलन्स शीट काय म्हटल्या तू ओरो खेळलो तू ओन पर गेल्ले तू मुद्दा पेली ते मारून नसतं ते सगळ्या पलपो म्हणा म्हणा जाय ना हेजे जना म्हणा जाता लास्ट टाइमार हो तुलें दास्त ये म्हणून त्याला तीर्थी को वेळ होईना एदे ना काही म्हणा जाता तीर्थी कोर केल्या आवश्य दिसतं आ बच्चो के जीवित त्याची आम्ही त्या मेक्केन्या आम्ही त्या माती कोर काम यंदा आम्ही जीवितांत सगळं ते आमगे ऋषी मरा मांडे करणे उतलेन सुद्धा बाहेर मेळवचन आम्ही सगळं सगळे उतार जवळ येत आहे कोणाला निघाली त्या त्या निघाली सांगा एक चौथी येतो सांगा त्या त्या तुम्ही जवळ हे पण ना समाधान सगळे उतार जवळ यायचं नाही जवळ चिंता तर गडकड त्याच्या आई पिता आहे म्हणा समाधान गडके म्हणणार समाधान म्हणणार समाधान म्हणणार समाधान सांजे तर म्हणणार समाधान सवय इतकी जवळ गंजले म्हणणार समाज फटकांवर कॅन केलं काय रा म्हणणार समाधान वाटतं ते तिच्याला सांगा आमके इष्टना ते दिगी सगळे झाले ते इष्टना तीन झाले वे सकाळ दोट्टे केले चीट कोट्टारे म्हणून सांगते विचारून चारून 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 चार कोण दवरलाय नाही एक सण एक संभव झालं झालं फाट ढाम ढेम मेके समाधान गेली म्हातारी आजो माते दुखता हायपर टेन्शन ये ते त्या आमगे ऋषी महाराज सिंग पडल्या सांगितले इष्ट सिंग कोच बघे जासीन तात्पर्य कित्याक सुख मिळता त्यांना जास्त आगे जीवित सुख मिळचे बघे जास्त प्रवर्तित आणि ती आमका सांजे निदेम म्हणपणे निदेम करतो पशी मुर्तां दुःखें पड दुःख निवृत्ती सुख प्राप्ती म्हणून सिंपल एक क्वेश्चन बोलून झाला धर्मग्रंथ आले ते मात्र डिस्कस केले हे सुख मिळचे बघे ती गोरका दुःखे न ते रबुच बघे ती गोरका ताजे सम्मेन सबशन सांगत सगळं धर्मग्रंथ आहे दमग्गल काय ना हे सुख सार सुख असतं ओढल्या सुख असतं त्या ओढल्या सुखा बघे ट्राय कराय तुम्ही मग सांगल्या रे नारण्यम जी काही ते सांग म्हणून सांगते त्या आमगे ऋषी महाराज कळलंय कुठलेही चांगलं रे आम्ही पांडे म्हणत असतं कळी ती गेले त्याला रे येते काय त्याच्या जास्त वाटते मग चादीत पडली बनून आणि काही सांगेन काही विषय तुमकं शिमू करू शिकूसल्या बच्चा काय कळत त्याला सेल्फ कंट्रोल दवर आहे सेल्फ एक नियंत्रण दवर
कोरगजल काही मिनिमम कराय तुम्ही आणि ಸ್ವಲ್ಪ नियंत्रणलो बाकीचे काही करायचं अवश्य कोरगजल काही ते धर्म आणि मोक्ष कोरगजल काही दो मेलचैते सुखप्राप्ती ते मोक्ष सांगितलं ते दोन सांग काय कॉम्प्रोमाइज ना धर्म कॉम्प्रोमाइज ना मोक्ष कॉम्प्रोमाइज ना मिळतं नाही तीर्थाचं मिळतं म्हणून सांगितलं आमकाय मिळतं नाही आणि हे वाटे नसतील ते मिळतं नाही केदा मिळतं नंगा कळ तीर्थना बहुनाम जन्मना म्हणजे 74 दशलक्ष कोटी 74 ಲಕ್ಷ ಕೋಟಿ म्हणतात आमचे धर्मग्रंथामध्ये 84 ಲಕ್ಷ जन्म जातात ते बघतात ना कळंन दिसत नाही हो तर या जन्म मिळलं ना आणि जन्म 84 लक्ष जाऊन का वय बरं अशी नको होत आहे नाही हा वय अशी नको होत आहे सकाळ उठायचं जवळायचं आणि चाय पितं वगैरे ये करतं अवधान समिती नाव देतं आणि जन्म दिसतो तसे जन्म पूर्जन होतून काम हा पूर्जन बट ಸ್ವಲ್ಪ वाट माची को चिंतिची कराई पुरुषार्थात मुसंगिंदनी धर्म अर्थ काम मोक्ष चाय बिमचे काम मोक्ष काम सांगा आपण ओळल्या बघन काय नाहीये काय आणखी सांगतो ना अशा याचा लायम का दोन्ही पत्र असणार का उच्चू का देवा काही पाय पड का दोन्ही कुठच्या म्हणजे दोघांना सांगू का जवळ मागे गटका बिचू का चेंडू उठायला रंग सोम का नाही सगळ्या कोम का त्यांची उठायला कोपेम का त्यांच्या मागे आम्ही मूड सगळे उचू का त्याची आम्ही जीवित मुखार होत ते जर राखात काम होत आहे ते मागे तसे ना म्हणून ते कल्पने माची कोणची दिशी गैरी सांगितलं ते घेता ना उत्तुल वर्ष करतो तुम्ही एक 60 वर्ष वर काय कराय पूर्ण नेरतेरा बी आहे त्याच्या आपण ज्या जन्म नाही सगळं ते होतं ना मी मला संशय येतो सांगा नेरतेरा म्हणजे कोण ना 60 वर्षात त्या तीर्थाचं रबे आहे किती आरा तो का म्हणजे 5 वर्ष दुसरे 5 जन्म दुसरे रे आजे मग दुसरे थोडे कोर्ट ना कमरून हे पुरुषार्थ सांगितले आमचे धर्मग्रंथ पुरुषार्थ झाले ते बच्चे बघे 4 वाटे दिली 4 वाटे तीर्थाचं उचू का 4 स्टेज असतं ब्रह्मचार्यम गृहस्थम वानप्रस्थम संन्यासम 4 स्टेज ते 4 स्टेज त्यांनी उचू का याची संशय येऊ ना एक दोन वर्ष मोठा मा कुत्रे न्यास कोणी गलमत जायला अराबे सगळ्यांनी याचे आश्रम सगळं एमच्यानी का निघेने मग सगळी म्हणजे आश्रम तुम रंगू का सगळी उठलेलोच मग एक आश्रम ॲटमॉस्फिअर त्याच्या कुठं काम निघेने आश्रम ॲटमॉस्फिअर म्हणाली आश्रम ॲटमॉस्फिअर म्हणा सगळी भजन सगळी प्रार्थना असतली सगळी चौघरांचे प्रार्थना असतली त्यांच्या मागीर दुसरी ध्यान करची बघायच्या व्यवस्था असतली त्यांच्या मागीर ती ब्रेकफास्ट आवडतनी त्यांच्या मागीर दुसरी ध्यान करतनी काम सांगितले त्याचा आश्रमा कॉन्सेप्ट तू घेतलेला आहे तू तिथे करता म्हणून हा ग्रहस्थी हा वाढती केली चेडू ती करताय चेडू शिकताय बायला गट करायचं तू आता कोचच्या कच्च्याला एक स्टेज कोण जाणं निघणार ग्रहस्थ आश्रम सांगितलं ग्रहस्थ आश्रम आणि का संन्यास आश्रम जाणं ओढलं की त्यात काय ना खूप इतिहास तुम कोर्चे एदिंग काय संन्यासांको रूपणा म्हणून सांगितलं ते किती काम तुका सगळी आवडांच्या आयबीम का टीव्ही चोम का न्यूजपेपर वाचू का ते काही संन्यास मरांको रूपणा आणि एदेश स्टेप्पस तू कोर्ची ते करू का पण तू सिनेमा टीव्ही मुखार सिनेमा जयतलो सिरियल जयतलो संन्यासा ते बँड टॅब होते कोणाने केलं संन्यासी सिनेमा टॉपचा तिकीट काढून जमना याच्यामध्ये रस्ताच समजा त्यांनी केलं आये संन्यासी सिनेमा तिकीट काढून आम्ही खेळू करतो नाही त्यांनी कोण एकाला ऍड्रेस दिले छात्र पण म्हणायचं
हे वयचे तुगे जिवितमयां सन्यासाश्रमयां कांय व्यत्यास ना सांगिने तुगे जीवितम गृहस्थाश्रम आश्रम तो तुम कोरकदेले ഒരിക്കലും കോർക്കൊണ്ടല്ലേ കൈരാ സുതാന്തു മുസങ്ങിനെ വേറെ ഈ നാദ്യമഞ്ഞ അംഗെ ഹിന്ദുക്കളുടെ പ്രസിദ്ധം പലപ്പോഴും പണാക്കാണ് ഗൃഹസ്ഥാശ്രമങ്ങളെ 100% ഓപ്പൺ ലൈസൻസ് നമ്മളെ നമ്മളെ ഇത്തേ പോരാ നമ്മളെ नहीं आमगे धर्म ग्रंथ गृहस्थाश्रमला लिमिटेड फॅसिलिटीज लिमिटेड फ्रीडम सांगितल्या ओपन फ्रीडम ये एकादश स्कंदाच्या डिटेल जाम भागवनायचं गृहस्थी कोर्ट बदलल्यान ब्रह्मचार्यान कोर्ट बदलल्यान हे सांगला रे ओ ब्रह्मचार्यान कोर्ट बदलल्यान 1 2 3 म्हणून एकादश स्कंद असत आहे ब्रह्मचार्यां खूप पण सांगितले असत आहे ते सांगला रे जमना नंतर काय शेरी जमना त्यामुळे ब्रह्मचार्य आश्रम गुरुकुलावरून शिकता जेडो रानावरून शिकता नी आता जमना आता वंका जमना चुरापता जेडो ए बेंगलोर आय क्वेश्चन केला म्हणजे आता ना नाम जिंगाई नाही नी के ब्रह्मचार्य आश्रम काय चुराबू स्थळ काय ना सांग काय कोणा शिक्के नाही तानी तुझे लय करता तो गुरुकुलावर होस्ट लागे म्हणतात ते ब्रह्मचार्य आश्रम कळला आता तुम्ही येथे फॅसिलिटीज शेअर करताय सांगा ब्रह्मचार्य आश्रम इथे काय वायफाय देताय टीव्ही देताय हे देताय ते देताय त्याच म्हणून ब्रह्मचार्य सांगा विद्या अभ्यास सांगा विद्या अभ्यासी आमचं आहे ब्रह्मचार्य आश्रम अभ्यासीच्या मला प्रॅक्टिस कोर का प्रॅक्टिस केलं आम्हाला येत नाही मागीर 40% 50% 45% पास ग्रेड म्हणजे मागीर मॉडरेट माझे येत आमगे दोळे मुखार दिखवते सगळं विद्याभ्यास जेडून गेल्या 2016 जॉइंट एंट्रन्स एक्झामिनेशन केम 2016 फर्स्ट रँक म्हणून चेडो नायक्यान चेडो 960 100% मार्क सगळे बरे डिटेल जे मनोर मांच राहिले आम सगळे बांधिकले सगळं एक फोटो कॉपी दिवप लागली ते चेडो नायक्यान चेडो की मा 960 मार्कान 960 मार्क मेळ्ळे ना फुडलो हांगा कोचीचेर दोनी म्हणजे की मा बरले जायतीचेर दोनशे उत्तून मार्क मेळ्ळे ब्राह्मण सगळे नायक्यान चेडो सगळे जिवितम ताणें बरयले इंटरव्यू केलेले तो नायक्यान चेडो सांगता की मार्क एंट्रन्स एक्झामिनेशन रिपीटेड कोर्स पाम गेलो रिपीटेड कोर्स म्हळ्यार एक वर्षा ताका 100 मार्क मेळ्ळे ना 1995 रँक मेळ्ळे मेडिकलाक ताका चांग कॉलेजान मेळ्ळे ना वायनाड कॉलेजान चान्स आशिल्लें मेळ्ळे ना मेरिट आतां फायनल दिला मेळटा मेळ्ळे ना देखून सगळे चेडो रिपीट कोर्स करूं वता फ्रेंड्स रिपीटेड कोर्स करूं वता देखून हांव हे रस्पती गेलो न्ही रस्पती गेले सिरियस जालें ते चेड्यान ती मारले चेडो सांगत गेले एक वर्षांत तुम्ही मेन मार्क तितून म्हाका अनुभवची करताय गेले एक वर्षा गेले एप्रिल चोडटा हे मे वरक्यान एक वर्षा आमगडकडे आगे तिनी पण थंय गेलो कॉटेन खंय पालकाड स्कूल कॉटेन थंय गेलो चेडो आगे तिनी पण थंय गेलो मोबायल उपयोग शिकलो ना सिनेमा चोयलो ना हॉलिडे ना आमगे चेडू हांगा एंट्रन्स कोचिंग वताय चेक कराय मोबायल मोबायल ना जाल्यार आमो मारता गे तुका मोबायल गेले कडेन सांजे उलटी जाता ना मोबायल ते विद्या अभ्यासीच्या त्या चेड्याक मोबायल नाका म्हणून दिसना सिनेमा तिकडे नाही गई एक वर्षा आमगे चेडू एंट्रन्स प्रिपेर करपी हे जगले रे बेसन देवळां सांजे आनी कोणले दिसपय भायर घाल सिनेमा एंट्रन्स प्रिपेर करपी चेडू न्ही देवळां घरकडे मागीर सांगू काय नाका कोरू पण जालें काय देवळां जग स्वाम्या जगले आश्रमा जगले आमगे विद्या अभ्यास तशी ब्रह्मचार्य नाम समूह नाका ब्रह्मचार्य आश्रमात ते सजाम बदल जाण करताय
वोगनकदिलांकरनाई ग्रहस्थाश्रम असं ऊरुबाच्या नामिक जीवितांनी केलं सगळ्याकडे बोल बोल घर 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 वचन आवरणाने दिंचो त्यांनी गप्प सकताने संतोष कुंदंगे attitude म्हणा ग्रहस्थाश्रम आपते हेच मोठं तुले स्ट्रॉंग म्हणजे त्याला ते बाउंड्री भितर दोन आम्ही जे विचार काय आमगेले प्रत्येक आवश्यकतेचे आमचं म्हणून जे जग उर्बाड कुर्बानी केली गृहस्थाश्रमात मुख्य नियम कोणते प्रगती नियमन पाळायची का प्रगती नियम आहे आम्ही तेरडो आमका तेरडो जाम काय चान्स तरी आमका म्हणे वच्चे विचार मात्र सांगा पण काय ना ते बघायचं बाकी परिवेळ अर्थ कामात प्रगती नियम सांगायला कंट्रोल करू जाय ना कंट्रोल करून त्यात पोहोचले काढायला जाय ना त्याची लिमिटेड फ्रीडम केलंय तुम्ही कराय छान संत भूमी बघायच्या काय काय कराय दशरथ राम गेलो श्रीराम गेलो अब्बा गेलो नाही ते बघायचं तपासणी केले ते बघायच्या प्रवृत्ती दिलो श्रीराम आमचा येते मला चारी आश्रम विद्या काय ना ब्रह्मचारी तुडा संभाजी करो फ्रीडम ना भरपूर सर काम ना काम आगे विद्या अभ्यास मात्र बाकी काम काय नाही टीव्ही मध्ये टीव्ही जो नाही काम आणि काही रीते हे मात्र तशी जाम नाही गेलो एक एवढे काही रे आम्ही सांगेल वाटे वच्चन आहे म्हणून काही आमगे आचार्य महाराज ऋषी महाराज ते कारण ते म्हणताना आलोची करू कारण जा सिंपल रामायण उत्तरम रामायण कंप्लीट क्रक्स आम्ही ब्रह्मचारी आश्रमाचं गृहस्थ आश्रमाचं वानप्रस्थ संन्यास जाणून गेलो आमगे काय आमचं म्हणणं एक समाधान मिळालं दिल्या रे म्हणजे खय कारण रागद्वेष रामायण कंप्लीट मेसेज रागद्वेष आऊन जाय श्रीरामान जैजम चाकळले अटेम्प्ट मात्र बाकी सगळं रागद्वेष अडिमपಟ್ಟದಲ್ಲಿ ಶ್ರೀರಾಮ ಆಯರು ನೇರೆ ಬಗಳೆ ಜೀವಿತ ದಕ್ಕೆದು ಜನ ಮುಖ हे वच्च कारण रामायण अत्ते मॉडल जीवित विग्रहवान धर्म धर्म हे विग्रह रूप एक एक भूपाल चूडामणी सांगू काय रे यायचं श्रीराम एक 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 रागद्वेष उच्चारायला व्यक्ती तेव्हाच्या कारण माझं रामायण केनाय आणि जायमुसले सास कोणा वर्ष दिल्यारी प्रसक्ती इच्छा ते काय या मनाने झाल्यारी वगैरे काही बैळपण अगदी पोस्ट योजित होतोय सासूपण केन वर्ष दिल्यारी त्याच्या नाम मना आहे ना मना दिल्यारी अंतू ये वच्चे रागद्वेषां हे रागद्वेष राहते काही जास्त पडत आमकी इष्टांने आमका मिळता थोडा आम मिळक लांब म्हणतो रागाम सांगते इष्टांचे काही मिळतं रागूका इष्टांना तेंगायला आमका तात्पर्य ना त्यांना राग द्वेष तात्पर्य ना तेंगायला दिला आमका कोप येता आणि तिथून बाहेर लिवे मोक्ष सांगाच भगवद्गीता चान्स पहिल्यांदा सांगितलं तेंगाय मोक्ष म्हणजे मोडच्या तरमेचे काही नाही आता जायचं ते बघितली का ते बघे काय केलेलं नाव काय ना चांगलं एक ऍडजस्टमेंट मात्र केल्या ते ऍडजस्टमेंट कोर्स बघे काय साधन म्हणताय ते ग्रहस्थ जीवन जमच्या पुरो ब्रह्मचर्य जमच्या पुरो वानप्रस्थं जाओ संन्यास जाओ सांगणार जमच्या हे काय रीत ये रागद्वेषांतून बाहेर बघे जाम किती को का जल्ले में मगे जीवित शांत मेरा शरीर देवला सकाळ उठायला मन शांत तेंद्र रामायण प्रसक्ती तेंद्र रामायण आधुनिक संदेशम बेंगळूर रावचानिक साधारण क्वेश्चन आंसर रामायण ब्रीफली जल सांगूनिक रामू दशरथू रामू रंगा गेलो ये गेले ते एक रॉड्रिगो बांधलेला बदल होतो एक मॉडर्न बाय प्रसक्ती ते आमगे
जिविताचें कांय बंधन ना म्हणून कित्याक म्हळें आमी ह्या कुटुंबाक आमी पेटयतले आमगेंचेर राय कांय जमचावचें ना मेगे चेल्ल्याक रान्ना आमकां पेटोवंक ना मेगे चेल्ल्या बायलेक रान्ना पेटोवची परिपाडी ना आमकां चांकाय दिना न्ही तें म्हणून रामायण जो प्रसक्तम ना जायना म्हणून सांगितलें तें तें आमी नको मेगेले एक 2 चोदे उच्चारण सांग तूं इतली करता रोटरी क्लबां लायन्स क्लबां एक प्रत्येक स्टेटसाची नांवां मारून piano business and industry നടത്തി കുറച്ചാണ് ഇന്ത്യൻ ബാക്ക്ഗ്രൗണ്ട് ഇങ്ങനെ ചാങ്കാര്യം ഇങ്ങനെ സന്തോഷാനത്തത് बंगुळी ती करता बंगुळ पोर्डर बुक करचे पॅकेज दाखव तर कसे इंटरॅक्शन कसे बंगुळ तुम्ही सगळा दिस मेळटा व्हिडिओ कॉन्फरन्स നടത്തുന്ന 4G ലെപ്പളಂತ व्हिडिओ जोलो तर दिक्का व्हिडिओ केदाने सोलो ते सांगू जमना वर्षाय बंदा वर्षाय बंदा दा बंदा बंदा काय ना वर्षा दा बंदा दिक्का चल तू इतनी करता है चंद्रमा में हौसला होंगे तीन के ताले जाए वर्षा दो ही बनता एनुअल वेकेशन विंटर वेकेशन बेंगलोर आते के विंटर वेकेशन इतना बोले तो नहीं चांगा ही नहीं संगे तो गेले बंगाल बंगालियां मत करता है ये पर्सनल प्राइवेट क्वेश्चन तो जरा तू निकले क्वेश्चन मत उत्तर मत सांगू क्या तुझे मास बुद्धि मुड़ सांगू ना नहीं तंदु काय बुद्धि मुड़ काय ना के आम्ही सांगणार बोल मासं घ्या मेगा चेल्तो बम मला जार जाणं तळे बमनाल बप्पानी अम्मा ती तांगेन काय रिंगत नाही मला खंते दी तीन सांगिन कनकापुरा सांग रोडार सुपर स्पेशालिटी ओल्ड एज येऊन झालं 15 लक्ष एकसानी होऊन बरं म्हटलंय आणि वर्ष एक 10 लक्ष 5 लक्ष दिले म्हटलं संतोषान जीवजंतू बघे असतील व्यवस्थित सगळं कनकापुरा रोडार फोन जोडलाय बेंगलोर असं लावा बघे जाऊन आणि सांगिने तू सांगना तुगे चेडूवांक रान्ना वचून शिकूंक ना रान्ना शिकूचे बघे जाम पेट्टेले ना तूं केलें तें चेडूवां वचलां आमगेलें तुगे चेडू तूं सांगता तुका चेडूवांक बायलेक भायर घाल का दिलें परिवाडी कांय म्हाका जमना कन्ना पेटोवंक आवश्यक जमना तूं ती गेलें तुगे बाप्पा तुगे बामणाले अम्मा के बाप्पा के तुवें रांदूंक गेलें कॉन्क्रीटार रांदूंक गेलें आनी ती गेलें तुगेले बामणी जांग मेळनाय उरी केलो मेळटाय मॅक्सिमम वर्षा 2 बंदा 3 बंदा तातूंत कितें म्हणायचा रामायणान रंजलें काय तेन्ना तूं हें करता हें सांगून तिगेलें तोंडा हांवें बेराडी जाली आनी थंय तुका तें काय ना हें चोद्या आद्यम जावन बेंगलोराचो उरवाड ऐकिना सर दिल्ली वच्चांनी ऐकिना सर इंडिया सगळ्या कडेन ऐकिना पोस्ट हें रामायणान आमकां संबंधन कांय ना रामायणान संबंधन हे बेसिक इश्यूज लायफान जिवितांतूच बेसिक इश्यूज आनी तूं मारी जायनाय चोरी केलो लक्ष कणकीन वर्ष रामायण जल्मा जाल्लें आतांचें सुद्दां जनामन ना आमगे रागद्वेषम तुम्ही ते तुगे बायले बामणा बायले बामणा अम्मा के सांगूंक गेलें सांगत कनकापुरा हांव गेलें न्ही तें शेर जायना म्हणून तें हें आमगे जनरेशन गॅप शेर जायना तुका दिसता तुवें चेडू व्हड जातरी तुका तुजेर तर राबयता म्हणून तुका दिसता तुवें सांगलें आदी म्हण जिवितांत कितें मेळ्ळाय म्हणटा जनरेशन गॅप सांगायचं म्हूण तुका प्राय जातरी तुगे चेडू तुजे रब्बुआक हें जाता न्हय तूं तुजें लांबचें रब्बना तुमकां तोंडान सांगून घाल्या रबता न्हय तुमकां एक स्थिती तेंच्या वता आतां आमी ते बगीच्यान प्रिकॉशन काण जाल्यार ते बगे आमी म्हणना ट्रेन करना बसल्यार तसान एक ट्रेनींग सेंटर आसता आमी एक्चुअली इश्ट पडटा जाल्यार चेडूवांक सगळीं उठायत आमगे चेडू न्ही आमगे चेडू सगळें प्रायजान ती देंबळे आमकां जेवले ती म्हळ्यार सकाळीं नातरां जागोवचें नातरां न्हाणोवचें नातरां बॅग रेडी सगळें रेडी कोण तरी टायम आनी बॅग व्हरून ते बसारी कारारी ऑटो रिक्षारी दवर भितर आमकां समाधान ना
आमगे प्रतिशत आमकां चोवंक काडटा न्ही रामायणांतून हे दशरथाक विश्वामित्र येवन पुता सोड तेंका म्हणून मनीक हेचे प्रॉब्लम दशरथाक वर्ष प्रायदलो पूत हांव म्हाका सोड दिवच्या गंजमना बेजान वत्सयोरनाद असुरा मर्च बगेर ये राक्षसा मर्च बगे जांद ते बगे जा एक अक्षोणी पड दिनच्या एक अक्षण म्हळ्यार 1,65,000 बस्ती गोडो आळ सगळे जानते नाही लागले 1,65,000 एक रोज काला एक फॉर्म्युला सगळा 15 लक्ष माळा अस्ती गोडो सगळे असते ते सगळं असतील आळा पेटेन मागीर दशरथा सांगता मारीचे सुबा हांगायले आयकीने दशरथ तळवलेलो म्हाका ताचे मुखार भुजम नाचे मगरे मेके पुत्ता जाता नेखे लास्टने राम वता बस स्टँड सांगून राम वता कांजम चावतना एक तू ट्रेन करी एक ट्रेनिंग आमगे जिवितांत तुझ्या आमकां आमी चोवंक करता दिल्या रे आज नाल्यार फाय पे सगळं सोड उच्चू गाव म्हणून एक मन नाही म्हटलं रे राग द्वेषांत स्वल्प मारणे ते आमकां जायना आमगे धर्माचार्यान आमगे ऋषी महाराज सांग मनाक केलें सादारणकारांक कांय जमना वर्षा एक म्हणजे वेळेस पळोवं जाता न्ही थवळपणी कराय म्हूण ते कशे ते बगे भुरपाड व्यवस्था करून दवरलें आतां तिरवण येता ना तिरवण येता म्हणजे जाता कितें जाता आमी थंय पालोवची करता हें सगळें चोडी मानता न्ही न्ही चोडी मानता न्ही महालक्ष्मी नक्की आमगेले बामणांके पांय पडटा न्ही आमगे मालकेट बायलांके पांय पडटा न्ही हांगा वास्तवाक पळोवंक जालें न्ही तिगे वर्साक एक चार दिसां मात्र करची पडली 4 ना 5 दिसां मात्र करची पडली वाटते तिरवण येता आमकां इश्टांचे आळे मात्र वचूंक आमी पांय पडटा बाकी कोण येतले इतकी बोर्डार वाचून बमतो न्ही आमी इतकी हांगा बोर्डार कितें येता ती वेळ आमगे मालगेर दिता नाल्यार ती आमकां भेट दवरूंक येता आमकां ते वेळेर चाल करिना आमी अशी चिंतता न्ही तर घांट मारले वेळ म्हणून म्हाका मुखार चिंतता आमी येता राग द्वेष म्हणून येता आमकां ताल करिना ताल पळय पोस्ट बघायची आमी व्यवस्था करून आमगे मालगेड्यान हे बघे ताल करिना हळद कुंकू आनी जे मागीर हळद कुंकूम येता तेवढी हीच परिवार सगळं घरकडे वचून आमकां पयशे येतले नासले कितू वचून घरकडे वचून आमगेले राग द्वेष ती गोष्टी बघितल्यान आमगे आचार्य महाराज आमगे स्वामी महाराज संप्रदाय आमकां इश्ट नाती लावाले वचून उलोवंका आमकां इश्ट नाती बायले वचून उलोवंका वचून पांय पडटा ती आमगेले घरकडे समाधाने संतोषान उलोवंका वर्सा 4 दीस मेळटा आमकां हे बघे ते राग द्वेषार पुंचारांचे बघायचे तिने सौकर्य दे ते बघे आमचे इश्ट नाते कोण येत म्हटल्यार तेन्ना सांगून सोदतली अरे ती नाचता म्हणून सांग रे 10 वर नेली ती बंगल करता चोरून सगळ्यांक पाव भितर 10 वर ओ हळद कुंकूम वळे रे 10 वर नेता आमच्या हाका म्हणून ती व्हरता घेतली ती काय दिसता ना ही अकाउंट सेटल करता बघे जाऊन ती दोन म्हणजे करीता बायलांक काय माणसं सांगता आनी तुम्ही मानलं सांग नाका दादल्यांक काय ती बळवाडी पियुष पर्व म्हणून जाता आणि ते मस्त जैन संप्रदाय असते ते माता हे मात येच बघे आमगे राग द्वेष आमगे स्ट्रॉंग असते लाईक इष्टम अनिष्टम तुम्ही बाहेर इष्ट नाती लायला विचार तांचे सगळं पांय पडटलें तरी कोंकणी तांकां शिकोवन पांय पडटलें न्ही आमकेल्यान तुजी देख त्या महापुजारी म्हणतो तांणी प्रार्थना सांगता न्ही 1 वर्स पयलीं तेय पाप केल्यान आसतना तूं महाबाबा का म्हणतो प्रायश्चित्त आमकां ते एक कॉन्सेप्ट आमगे समाजान आमचे दादल्यान तेन्ना बायलां कंपेर केल्यार दादल्यान राग द्वेष स्ट्रॉंग आसूं पुरो म्हणपाक कोण दिसता ते वयवासी करता बघेच्यान ओके आमकां तिरवण येता ना हळद कुंकूम ना करून आमगे समाजान बगल एक वाडटा गेले समाराधना आमचो समाराधना म्हळ्यार देवा प्रसाद खावचे बघेच्यान देवा प्रसाद घेवचे बघेच्यान हेमकां म्हणटा समाराधना
संभ्रादन सांगताय संभ्राम सांगताय आम बाला पोस दिची गरा बस देवा प्रसाद खमचान जोले देवा प्रसाद गेमचान एनु बाहेर चाला दिची गरा एगेरुची ना असेल म्हणे वस्तूने अंगाचे जेवणाचे हंगे काम म्हणजे सगळं चिता इथे आले तुम्ही देवाप्रसाद आले देवाप्रसाद का आम्ही चोळे आम्ही स्वीगतीवर चोळे आमगे मनोभाव आहे ते आमका देवा तुझे प्रसाद आम्ही करताय ते आम्ही स्वीगती करताय ते स्वीगती केलं आमगे मन शांत जावं आमगे मन शुद्ध जावं देवाप्रसादा फळ हे शुद्ध मन शुद्ध सिंपल टेक्निक तो नाही आमगे आचार्य मरां कोण सिंपल टेक्निक ते स्वीगती वस्तू म्हणे केले म्हटल्याने एक संप्रदाय जेवल्याने मन शांत नसतं आम्ही ते शिकवू ना चैतन्य पडतं तशी हुंगून चैतन्य समाधान ना खोदनं मारून त्याच्या मगे ते खाल्लो न तोडणार ये मग आमगे समाज आहे स्वभाव असा इथे उलव म्हटलंय सहस्रनामा 2-3 लक्ष उत्तरांचं पण चालला आमचं उल्लेख देवाप्रसाद काय आहे नाही देवाप्रसाद कमी छोड़े आमगे मनोभाव त्यांना रे ये रागद्वेषम वच्चो में एक कॉन्सेप्ट सच्चांगे वो म्हणे आमगे समाजांक वंदवरला उल्ले गेन बाकी कंचे समाधान नाही बाकी कंचे समाजान सुटले रांगे देवाप्रसादातील चले एकसानी बे सुगा म्हणून काय नाही तणी वाढले तावले जम चाराम में तनी 30 वर्ष पासून म्हणून तो आहे वाटतं तो आहे चाराम में राम देख आमच्या माहिती तर वाला नाही काय ना ते बघल समाजा आमचं खूप कंट्रोल होऊन तो बोलला नाही काय सुनना काय अंगा मग रथा पूजा तेरा पूजा रथोत्सव सगळा सांगा ते त्यागत जाई सत्यानी यांचं रोज वडू का म्हणायचं कॉन्सेप्ट ना आमचं वडू चल आम्ही वडू तिथं जोर धरला अलता पलता आमके ഏറ്റവും असे लाड दिला रे आम्ही म्हणा वडू चवळे आमचं देव विचारणे तो आमका आजल विचारतात हे सगळं विचारून ते देवा प्रसाद जोर वडू नाही तळली कोची वगैरे ते राग देश सर्वोच्च बघे जाम कोणवले परिवार तरी ते आम्ही विचारून म्हटले ഒരു പക്ഷേ 74 ലക്ഷം ജന്മ बेतागते मन कलगदा सांबरले मद ഒരു പക്ഷേ ഈ ജന്മങ്ങനെ രക്ഷപ്പെടാൻ 54 വർഷം ജാമ്പതത്തോലോ ഉണ്ട് ശ്രീരാമ ജീവിതങ്ങൾ മുസ്ലിം നേരെ ഓപ്പോസിറ്റ് अंक ये कंट्रोल करची परिवारी काय नाही ग आम्ही अंगताना एक ऍडजस्टमेंट करचे ना एक दिवसा मग तुमची बघितलं अमेरिकन पण एक एनआरआय म्हणतात राजस्थान हिंदी दोनों तो अमेरिकन जो है अंग जब जान जाए मत में जना को निकल बोली मगर कोणी का जाने एक संशय यायची जो देनी लो एक जो दिन तो गुंडा निकी तो मिलेगी कशी कंट्रोल करता है कि तुम्ही कंटाळणे गेलो निघूताला मडे दिले आधी I don't know how to ask you this question तुझे क्वेश्चन कसे निघू का मग केळ मध्ये वर्ष तो तुम्ही जिल्हा निघते क्वेश्चन कशी तुम्ही कंट्रोल करताय म्हणजे तुमचं कळतं आमच्या वचन कशी कंट्रोल करताय तुम्ही आणि तू एक इंजिनियर IIT खडगपूर आपण पाहतलं इंजिनियर अमेरिकन 2 वर्ष तो आता नियंत्रित शिकतो निघून चोद्यम तू आदिमच ते क्वेश्चन निघून निकाल मग म्हणा गेले तू निघी नांदी करून मग म्हणा गेले तेनो तू निघू होता हाँ कशी का लगे तुला दौड़लेला मक्कल शिकतो वो तिवलो जाओ तो मक्कल शिकतो ते नियंत्रित कोट प्रश्न होय रंपणी लंगा ते आता तू अमेरिका सगळं चान्स नीट अँड क्लीन असले समाजान जीवित तू तुझका ताळ सुका म्हणले ते ताळ सुकल वळले आमचं 2 ऑप्शन दिता एक ऑप्शन कळियांसून कळ्या उदा एक ग्लास सांगा कळियांसून बकी कोण दिता ग्लास सांगा आणि एक ऑप्शन डिस्टिल्ड बॉटल डिस्टिल्ड वाटर बॉटल स्टील कुटवलं ते होता खंचे दिसतो तो म्हणजे की नाही यो एक कसं गोष्ट आहे हा हे डिस्टिल्ड बॉटल दिसतो नव्हते हा ते कंट्रोल असतं सांगताय आमका हे सगळं मग सांगतो तरी जाणं तो
आता बिदेर जानते हैं खलियां दो उदाबिल लो अलमुमक दिसना जल्ले तने तो डिस्टिल बॉटल करते जल्ले त्याग विवेकम मंतंदका डिस्क्रिमिनेटिव पावर मंतन ते इन्फ्लुएंस आहे तने अंडे बगलायना अनुभव आर्जन तुगंचा पुरो हे एक जीवितां कोणाके मेडल जल्ले ये सगळं मन अंकोत बघा ओळलो वेळ काय नका ऑटोमॅटिक जाने से जीवितां इधे जना पेटत म्हणायचा इधे जना जायतोन भोज तर म्हणायचा इधे जना ये फिरवणायचा अवसानं वरक्यान गेल्या रे म्हणायना दोन जना दौलांचे एवढ समाराधना अवसानं वरक्यान गेल्या रे म्हणायना काही त्याचे काय ना तू आणि केंचा ते रागद्वेषम सम्यक सब्स्टेंस रामायण रागद्वेषम मात्रंत रत्न चुरुकंगानु रामायण संदेशम इतने मुन्नी मिलारी एक संदेशम रागद्वेषम बाहेर बघे जान श्रीरामान केले अटेम्प्ट परिश्रमित रामायण एक काही दिन काढाय रामायणात म्हटलं मी संदेश ते रामायण तुमचं कल्प दुगा म्हणजे म्हटलं त्याला एक संदर्भ मात्र सांगता दशरथ पती विश्वामित्र बुत्ता सोडणीम का राग दशरथ राम वार्डी कोणता म्हणा आलोचना करता मनोरंजनाची सिच्युएशन तर वाल्मिकी व्यवस्थित करता रामान गुण ते मनोरंजनाची बरोबर श्रीरामा पाठी आलोचिको दशरथ बसतात तीर्मान करता श्रीरामा कच पटाक कोरका मुतंदान एक भरता के शत्रुघ्ना के पॅक केले तर तो वक्र बुद्धी आळोदा म्हणाय तो गांगे पॅक केले इतिहास पट्टेने मम्मा सांगिने तू जड्डू अंक सगळं बसरा ओर म्हणून काही दिसतं ना म्हणतो नाही सांगा पॅक केले उद्देश सांगा क्लिअर जाता दशरथ आले त्यांनी अम्मागिरी मन कोट मंदून श्रीराम पट्टी डिस्कस करता पोट्टा रांधून त्यांनी अम्मागिरी त्यांनी सांगूची बघायच्या श्रीरामाला पट्टेत आहे संस्कृती म्हणायचा श्रीरामाची ഒരുപാട് आसक्ती ഒരുപാട് സ്നേഹവും सांगायने त्यांनी अम्मागिरी श्रीराम नेर ऑपोजिट ॲटिट्यूड असतील एक बाय सांगितली काही नाही कोणी नाही मंतरातून कळता श्रीराम मला इष्ट म्हणून होते ठीक आहे रिपरकुशन आता कृती सांभाळत नाही हे श्रीराम राय झालं किती खूप चमचा होता इथे खूप चमचा होता मेगे कुटुंबाक मेगे बायले मेगेले गृहस्थी काही इथे खूप चमचा होता म्हणाले अँटिसिपेट कोणती मनात कोट मधून तीन माणसे गेले श्रीराम राय झाले आद्य मग लात मार होते काही इतक्यामुळेच त्यांच्या मी वरची करत होती गवाय आबाने ते म्हणता तुम्ही मना केल्या असं करताय श्रीरा हे मन काही कौशल्य आले कोण तिनं त्याच्या काय ना काही कौशल्य आले की सुमित्र आले की कोण तीन त्याच्या काय ना आम्ही समाजाच्या म्हणायचं गरकल उपाध्याय कुटुंबा सगळं आम्ही सांगतो जॉईन कुटुंबा काम करते मन डोळे तोंड काम करत म्हणायचं आता आता कुटुंबा त्याने आता म्हणायचं आनो बाब सगळे कुटुंबातले सांग भयंकर हा प्रश्न असतील पंडे हा जास्त आहे तिकडे आता तो प्रश्न ना त्याला त्यांच्याकडे मार झालं मग वेगळी जास्त आहे भयंकर हा प्रश्न सांगायचे त्या कुटुंबात जसं तू आळू मोशे काही नाही आम्ही वाटवण्याचे तिन्ही बायलं मात्र आम्ही सांगून बोमताय मुन्नोच्या अंबाच बायलं तर दशरथ सांगा वाल्मिकी सांगा खरं ते सांगा ते संदर्भात श्रीराम कोटार सोनवच्या तयार जाण्याचा बाप्पा परमिशन निघून पाय गोष्टी बघायच्या दशरथ सांगा मी सगळं बायला घेऊन जाईल मुन्नोच्या अंबाच बायला घेऊन जाईल त्यांचे मुखारा ती काय ती सांगू होती आणि दुसरं म्हणालेलं मुन्नोच्या अंबाच बायलं दशरथा इतकी रागद्वेष इतकी परिवार टक्कांच्या आराट टक्कांचा राहिलेला आराट कसं समाजाने आहे tremendous भयंकर रागद्वेष इश्यूज सांगितले म्हणजे मंतरा नेर ऑपोजिट दशरथा नेर ऑपोजिट काही मंतरा
म्हणता राम ब्रेन वॉश केले काही चिकता वळ भितर राम म्हळ्यार ते गेलो भूत म्हळ्यार म्हटलं तू काही कौशल्य म्हळ्यार तिका दोळ्यांनी पळोवन ती लाळजल्या रे सुमित्र म्हळ्यार दोळ्यांनी पळोवन ती लाळजल्या रे श्रीराम म्हळ्यार ती भयंकर काय रे श्रीराम तशी तर प्रवृत्तीची गजाल कौशल्यावर खुश मोठं काही वचून पाय म्हणतात सगळे श्रीराम ते काजमनी सूचन झालेलं ना मागीर तर ती सांगो राम नाही तुवें आता श्रीराम रायदल म्हटल्या रे तुवें आत्ता भितर कौशल्याक केलेल्या सारका इंट्रस्ट सगळे कौशल्य तूं दिवचे वता तें आयची न्ही काही चलत नाही मागीर तिका कंप्लीट हुक्को उदक श्रीरामान आशिल्लो कशी पळय म्हाका भायर घालता खूब राग द्वेष तांणी केलें श्रीरामा सांगिलें दशरथा तीव्र ज्ञासिल राग काही तीव्र ज्ञासिल द्वेषम ते काही दशरथा सांगून म्हाका पट्टी वाडी रामा पट्टो गाये म्हणून सांगिलें दशरथा तीव्र ज्ञासिल द्वेष काही तीव्र ज्ञासिल राग भरतात एके काही कलाई सांगे क्रक्स इशू ते मेन इशू ते राग द्वेष इष्टमिना इष्टना इष्टमस इष्टना जानिक रामान कळलें ठक्कानी बाप्पान उड्डिलें रायपूर वचून सांगिलें दुसरे बाप्पान उडूनीक श्रीराम मन कोट म्हण दिसना आतां काही कोटारान बाप्पा रुमानाच्यानी बाप्पाना ताका कळ्ळें मागीर काही कोटारान जातलो बाप्पा काही लेगीत दशरथ संतोषान काही मजली चांग काय मजली होल्डिंग काय काही चांगा आशीर्वाद उलटी मनक कवटा मन श्रीराम होतं म्हणतो वाल्मिकी रामायण आमच्यानी न्यारो काय ती काय मेत सांगलेलें आता जी माझी कुची पशी भयंकर नव्हती नाही ती आमकां ते फॅमिली एग्जाम नसती गो आमकां म्हणून अँटी क्लायमॅक्स अँटी क्लायमॅक्स श्रीराम आले गे बाप्पा उरले ना तो श्रीराम इतके आहे तो म्हणजे उल्लम ज्याच्या अंजने परिस्थिती कोण घेऊन काढल्या काही सांगत ना तू वाक गेले म्हटलं मात्र सांगतो श्रीराम म्हाका वाक दिवचे आम्हा सांगला इथे गुरु आम जीव जीव मोर्च बघे बरं की आमचा यार सत्य नव्हे तू रान्नावची का 14 वर्षांक हे बघे 3 वर्ष गेले आम्ही किती करता त्या वेळे आम्ही घंट्यांगान चोडलेच्या त्या वेळे आता सांगले म्हणून रान्नावची का सांगितला म्हाताऱ्याक बोलतोय असतो गोमतोय असतो रान्नावची ते बघे बापू तुझं वागे क्षमेच्यात ते आहे खूप वेगवेगळे असताना अर्थ श्रीराम हे बघे बापू तुझं वागे क्षमेच्यात की हे सांगूची बघे आहे आवडत मुके श्रीरामाने ती प्रवृत्ती श्रीराम केला हे भोपाल चुडामणी म्हणून सांगता येते वाटच्या कारणान असली सगळी प्रवृत्ती श्रीराम आली ते संदर्भ तर आम्ही प्रवृत्तीची वर्ष नेर ओपोजिट जाम श्रीरामाल प्रवृत्ती आमकां बी श्रीरामच्या पाठी जाम ती प्रवृत्ती आमकां तिथं ही जाम नाही कळ्ळें आम्ही आमकां ते वयतकेल्यान चिंतेची कुर्सरी जाम ती प्रवृत्ती श्रीरामाला त्या वाटच्या कारणान श्रीराम एक आदर्श पुरुष त्या वाटच्या कारणान श्रीरामान भोपाल चुडामणी म्हणून एक व्यक्ती जातो तांदूळ चल्लो तो गोळसले प्रवृत्ती होती तशीच एक संदर्भ कळल्यार राम नावता सूरपणा घेता सूरपणा रामानी कोणी मागे बेसुले ना आत्ते असते का सूरपणा ते पंडे माडा नाही आत्ते जायते सूरपणा करते जायते कुटुंब घाला केगळ सांगता ना आता सगळे सिरियल सगळे सूरपणा म्हणजे असेल सिरियल आमकां चांसून पळसा लिपस्टिक सगळं सूरपणा गादी वरना मी रामायणातल्या लिपस्टिक आहे काय ना तिकडे सूरप नखा म्हणतात असतं नाही का 8 इंच 12 इंच 1 इंच सगळं आणि ते 2-2-3 किलो खंत डाव हात त्या केची करता तुमकां कळटा ते सगळं ते डेपोजिट घेऊन ही भमता कच्चा काय तेल काय लावप ना ती कमी
ते असतात म्हटल्यार फिजिकलचे बघे कमी काय बळचिको असे कमी सगळं देहामागे तुसुबा पावडर लावणे आवश्यक ना 2-3 किलो पण ते रानणारा बुद्धीच्या आधीनं 2-3 किलो चिक्कोल सगळं ना आमची परिपाडी काय ना रानणारा बुद्धीला नावात ना आम्ही गेला आम्ही नमणार हा भुजबळ ना गेला होता त्यांना त्याचा परिवार उद्धार कळे कळते ना नाही मागीर हे चिलंजात ना आधी म्हणून पण बुद्धी म्हणून चलो मागीर चिलंजाला मागीर आमकां ते चांपोर म्हणून तालकम डायोडरंट म्हणल्यार म्हणून आमगे काय पोर म्हणून चार आमी चलो पोर म्हणल्यार मागीर आमगे गाणी आमकां पोर म्हणलें न्हय आयज बिवे कोणाक कोणा येना आमकां चांपोर म्हणून बगड्यान गेले आतां तांकां बुद्धी म्हणून येता ते म्हणटा चोरपणा करता तिकत राम मालिक कोणी मनोरंजन आसले काळा दिकुनी अय्यो तुक्क मेळचे बघे काय उरले वर्षा बमतानी एक कॉलेज दिला तर रावणान दिवशी मला गेल बमना तेन्ना मागीर फ्रीडम दिलें तुक्क जालेले मगल्या अशें हे सोदून बमता सोदून बोम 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 तिका राम म्हणलो राम आनीक किल्लें तिका मागीर श्रीरामू जामका म्हणून श्रीराम मागीर डायरेक्ट म्हाका वादेकन कमांड जाय रावूच श्रीरामाने श्रीराम काय म्हाका एक बाय आयला दिकिल्ले ती मागे तांकां नांव सगळें बेसले एक बाय आयला देखून सीता ती देखून एक भयंकर कोप तिका खमच्याक तेन्ना अशें संबोधन तांकां ती कितें म्हणटा रागद्वेष तांकां तीव्र ज्ञासी राग तीव्र ज्ञासी ते त्यांचं कोण पेलं कळतं सर गोपाल चुडामणी लक्ष्मण म्हणून खंय सांगलें ना बाप्पान रान्नाच्या सांगून लक्ष्मण परमेश्वरांगा हांगच्या गेलो श्रीराम सीते लेगे मागल्यान आंबय दोन लक्ष्मण येता तर वयता लक्ष्मण आम्हाला येता रामा श्रीराम रान्ना पटोवन जाता तूं उडल्या चारा लक्ष्मणा अम्मा बाप्पा वर्ष प्राय कंट्रोलातील न्ही कंट्रोल म्हळ्यार तुमकां कळटा कंट्रोलातील बायलेन सांगीन सगळें आयकुचाळ घेया परमिशन दिवं आसता दोगांनी गोमटा काकण दुसरं जैलाक घालीन थोडी जाता दोळे तांबडे जावन गौरी बाळांनी आमचो लक्ष्मण उलयता राग द्वेष इश्ट सिंग काय जाल्यार द्वेष एक एक कैरींग काढायचो मी तांकां लक्ष्मण आद्यमा सगळें चळिल्लो लक्ष्मण मागीर श्रीराम आसून उरलें देखून श्री लक्ष्मणान आसून उरलें मागीर तिणें तिकें नांगकोट सगळं ओपेची वचची ते धरून जानिका श्रीरामान सांगितलं लक्ष्मणा तुमची ओयरे का म्हणून परमिशन मेळून न्ही लक्ष्मणान सोपा दाखयलें तीव्र ज्ञान ते धावली नांकय ना हें ना धावली कान्नय ना धावली हांगूचे हें सांगलें काय मनाच्या आमच्या रावणा तर तिणें वगण आय्यो तुमची विजान काय बरं तुगे कोटाना तो मुन्नूचांबल तिरुनूर सगळं गांग तो बोमता सांगा आई तीन वस्तू तीन बायलो की तूं घे बोमता तूं आतां कितें देखून केलें खाद नांव आसरान ना देखीन घे तिक्क ओडूंग घे तुमचे बघे जाम प्रयत्न जेमच्यांनी कर मेगेल ती दिकोन सोडली ती आज केली रावणा ते बायले एक राग दुसरें मेल्ले नामू आता भितर मेल्ले नामू म्हळ्यार एक द्वेष तेमच्यांनी रावणा सांगबे तुमच्यानी तशी एक काय रामायणांतले मुसलारी हे वाच्य संदेश हे संदर्भात सगळ्याकडे श्रीरामचंद्र पायथ्य जमता हे संदर्भात सगळ्याकडे श्रीराम शांत जातले खंयचेय सिच्युएशन हो रामायणान हे रागद्वेशाक श्रीरामाची जायना रावण युद्धम ताजे मुद्दम बालेनी सुग्रीव ताजे काही सांगना आमकां बघितले काही रस्तान राबयता बाले सुग्रीवा तेंकां काही सांगून एक तांकां आली तुमी हांगा सांगीन ते सिच्युएशन मी केन्ना लायक केलें हे बाली कोप्पान दवरले तर श्रीराम आले की श्रीराम हांसून दवरले केल्लें तेचे म्हळ्यार म्हणटा श्रीराम आले की बाली क्वेश्चन करता जाल्यार श्रीराम हांसून तांचे रिप्लाय दिता तांकां कोपूय ना स्नेह
अशी आम्ही एक री रामायणान चलयलेल्या री ताजे रूट कॉज एनालिसीस म्हणून सांगल्यार ताजें कारण ते म्हणून अन्वेश करून गेले दिसल्यार ताजें कारण एक्के संभवा मागल्यानी रागद्वेषण मात्र आसा. ते रागद्वेषांसून भायर येयलो एक व्यक्ती ज्यान श्रीरामा प्रोजेक्ट करता रामायण सगळ्यांची एक कथ न्ही ती एक जिवी जें आसलें एक व्यक्ती रागद्वेषम भायर आमचे बेगेजान कशी कशी प्रवृत्ती केल्ली म्हणलें एक उत्तम उदाहरण जें आसा दिगून श्रीराम आदर्श पुरुषान जें तें आमी काडटाय. त्या वट्ट कारणान सुपूर रामायण आमगे जिवितां वाच्यूं का ताजे फाटी आमी आलोचिची कोरका म्हूण आमगे संन्यासी महारानी रामायण मासा आचरीची वर्ष बगेजान सांगिनाय आनी ते तिंका एरिया आमी मनान कोरकाय. आमी रामायण वाचिताय रामायणा फाटी वेगवेगळे पॉयंट ऑफ व्यू मनान करताय जाल्यार एदींक एरिया आमगे जिवितां आमी हाड नात्तीने कायरी मुखार वचनाय. रामायणांत वाचिन्ने म्हळ्यार कायऱ्यांत आयतोट आमी एक कायरी मना केली मुसल्यार रामायण तत्व आमगे जिवितां येता. तें म्हळ्यार हे रागद्वेषांसून भायर आमचे बगेच्यान आज तोट्ट एक एटेम्प्ट एक परिश्रम आमी कोरका. आज आशिल्लो हांव न्ही आनीचे वर्सां रामायण आयकुजान हांव आमचो हांव आसूं का ते बगेजान हांव इती कोरका म्हगेले रागद्वेषा ते एक पर्सेंटेज हांव उणें करून हाडूचें आमकां. आज म्हाका ഒരുപാട് അറ്റാച്ച്മെൻറ്റ് ഒരുപാട് താല്പര്യം ഒരുപാട് വെറുപ്പ് എസിൻ കയറി സക उणे करून हाडू जाता म्हणून असल्यार रामायण वाचिन फळ मेळटा म्हाका. तेन्ना हांवें आनी एक वर्ष रामायण आयकुयात उरले वर्सां आमी आयकिनी आनीच्या वर्सां आयकुयात आनी 35 वर्सांक आयकुयात जाल्यार आमगे जिवितांत कांय व्यत्यास आसूना. तें देखून आमी रामायण वाचिल्लें म्हळ्यार कायऱ्यां वट्टे कायऱ्यान आज तोट्ट ते एक दिशेन आमी प्रवृत्तीची कोरका म्हणटा. आमगे धर्मशास्त्रांतूय तें सांगिल्लें आसा स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात्मन भगवद्गीतेंतूं 2వ अध्यायांत 40 श्लोकांत सांगिल्लें आसा. हें कायरी येदें प्रॅक्टीस कराय तेजें फळ आमकां मेळोर आमी भितरलें. हें प्रॅक्टीस म्हळ्यार ती हें आमी आमगे जिवितांत हाडूचें आमकां भयंकर आकर्शण आशिल्लें स्थळ भयंकर ताल्पर्य आशिल्लें स्थळ कायरीन सगळें उणें करून हाडका. आमकां ഒരുപാട് വെറുപ്പ് आशिल्लें कायरीन सगळें उणें करून हाडका. तें जाल्लें रामायण आमगे जिवितांत येयलें श्रीराम आमगे जिवितांत येयलो. आतां आमकां सगळें आमगे मनां समाधान नशिपेची करचें नाश्ता पडती करचें कायरी रागद्वेश म्हूण आमकां मनान येयल्यार मागीर तें माटी करचें प्रवृत्ती आमी केले ना जाल्यार आनी एक वर्श येयल्यार आमी एसी आसता न्ही म्हळ्यार व्यत्यास कांय सुद्दां आनी 1 वर्ष 30 वर्ष येयल्यार आमी एसीत आसता न्ही. म्हाका हांगा उंचाण येयली जाल्यार हांव इती करता न्हू एका दिसा शेळ उदकान बुडोवन अंगूट कपलार घालून बेसतो न्हू उणें जाल्यार हांव इती करता न्हू आस्पत्र्यांत वता न्हू संगीता हॉस्पिटलांत वता न्हू डॉक्टरा दाखयतलो डॉक्टर चीटी बरोवन दितलो पॅरासिटामोल देहादुखी आसलें ब्रुफेन 1 पॅरासिटामोल ब्रुफेन 001 म्हूण बरोवन दितलो. ती चिटी घेवन आमी घर कडेन येता न्ही हेर दीस आमच्यांनी हांगा उंचाण म्हणून जालें ना तवळी बग्गल डॉक्टरा लेगीत थंगा आयस्कून चिटी बरोवन दितलो थंगा वचून बग्गल डॉक्टरा लेगीत ती चिटी आणूय प्रयोजन ना जाल्यार तशी 6-7 दीस तर आमगेले हांगा उंचाण मार येता म्हणटकर 7वे दीस आमी खंयच्या डॉक्टरा लेगीत गेल्लीं त्या डॉक्टरा फाटी सांगून म्हणटोन आमी तो छान डॉक्टर तो म्हगेल्या हांगा उंचाण मार जेमच्या कारण तो हांगा उंचाण 7 दीस आमच्यांनी ऑटोमॅटीक मार दिलेले तर तिच्या हांगा उंचाण आदीचे दिसा माटी कोऱ्यात आशिल्ली तर आनी माटी करचे बगेच्यान प्रवृत्ती कांय केल्ली आगे वचून डॉक्टरा दिक्किल्लो म्हळ्यार कांय मात्रान केल्ली डॉक्टरान प्रिस्क्रिप्शन बरोवन दिलें म्हळ्यार मात्रान केलें. तें ताणें ती केलें प्रिस्क्रिप्शन सकाळीं काडटलो आनी वाचतलो पॅरासिटामोल 1 ब्रुफेन 001
दनपार दुसरी तें प्रिस्क्रिप्शन कान वाचतलो, राती वाचतलो. तशी 7 दीस ताणें काडले. तशी वाचून 7 दिसांच्यानी ऑटोमॅटीक जावन अंगावशान गेल्ली म्हूण जाल्यार तें आमगेलें एक आमी आसूंक जालें न्ही कायरीन दी बिड्डी तमना जाय. तेच म्हणटा आमगें कायरीन खवारू आमगेलें सूख नशिपेची करचें, दुख्ख चड जमचें. कायऱ्या एन्सर आमचें आसा, रामायणा सांगीन आसा. तें म्हणटा प्रवृत्ती करूं आमच्यान जायना. आमी रामायण काडटनी वाचतनी आनी सांजे तर दुसरें सांगतनी आमगेलें दुख्ख उण जायना, आमगेलें सूख चड जायना. हें वरिकल मार्ग आमचें आवचें ना. आमी ते बगेचें आसन एक्शन काडून तिन्ने सूख दुख्ख माटी बगेच्यान एक्शन काडचें. एक्शन तें रागद्वेशम माटी कोरका. तें रागद्वेशम माटी करूं व्हडलें बुद्धी मुड कांय ना. आजी आमकां 10 वेळा कोप येता म्हूण दिसा 10 वेळा म्हाका कोप येता म्हूण दवर तो आम कॉन्शियस जावन हांव तिरमानशी करता ना आनी म्हाका कोप येना 10 पंता दिसाक 8 पंता मातून एक दिसा कोप येतलो म्हणून हांव एक टायम टेबल बरोवन दवरता, एक बुकार बरोवन दवरता आनी फाय चयता म्हाका उतूल पंता कोप येयलो म्हणून. तो एक वेळार 10 आसूं पुरो, एक वेळार 12 आसूं पुरो. दुसरे दीस दुसरी एक तिरमान काडका ना म्हाका तेट्या फाटी येयलें 10 पंता तो म्हाका कोप येतालो, आतां 12 पंता जाल्लो. आज न्ही मुसो फाय तोट्टा म्हाका 8 पंता चड ना म्हूण. आमगे मन तस्सं जाता. आमी तीर्मानीन काणू आमी ओरजल म्हणून जाल्यार आमी मन तलार जाता आमगेलें मनान आमकां डॉमिनेट करना. रागद्वेशाक खेळ योजता. हे रागद्वेशाक खेळ आमकां मनान जालें म्हणून जाल्यार तातूंत भायर आमची आसीन टॅक्नीक हेंची आमी तें कॉन्शियस जावन आमकां कोप आमचो वेळ जातरी श्रीराम कायरी मन्ना व्हरता करता. आय्ये एक मास येयलो हांव रामायण कथा जाल्यार म्हाका कोप येता वय. श्रीरामान कायरी मागीर जिवितां येयलें न्हय म्हूण आमी विचारच केलें मुसल्यार तो व्हडलो कोप वतलो आमगेलो. तशी एक्के कांय रावले आमकां कोप आमचे वळेरी ഒരുപാട് आसक्ती आमचे वळेरी श्रीरामान कायरी रामायणांतून कायरी आमी अर्थ करता मुसल्यार आमगेलें रागद्वेशम येदे दिसत ताणें तान उण जावन बरे भशेन आमी विचारचे करचे बशी स्पिडान तें रागद्वेशम पुजन जाता. तें जाल्लें वे प्रशांत मनसम हेनम योगिनम सुखमुत्तमम सांगिल्लें म्हणटा मन शांत जालें. मन शांत जाल्लें वे तें मुक्त स्थिती म्हूण भगवद्गीता सांगता. मुक्ती म्हूण सांगना फुडें मोर मेळची कांय काय न्ही हेची जन्म जाय मुसलें आतां मेळटली म्हूण तो भगवद्गीतेन कांय सांगता. तशी एक स्थिती आमगे जिवितां येतली म्हळ्यार विश्वासान हांव राबयतां. नमस्कार.